हॅपी न्यू इयर हॅपी पार्टी कंटाळशील काय हॅपी न्यू इयर पार्टी नको पार्टी कंटाळते पार्टी कोणी सांगले पार्टी त्यापेक्षा घरात ना चिकन हाडून खाल्लेला बरा खरा सांगांग गेला पार्टी कोण आपणा बोलाय नसतंय ना आणि चिकन हाडून जर घरात गेलो जाल्यार खिशात पैसो ना टणटण गोपाळ त्यापेक्षा आपण ठरवलं पार्टी नकोच आपला पार्टी काय गरज नाही पार्टीची राजा नको पार्टी म्हणत आहे का रे हॅपी न्यू इयर हॅपी हॅपी न्यू इयर काय ना गुढीपाडव्या काय सगळा हॅपी न्यू इयर कोणी आला तुका हॅपी न्यू इयर म्हणा गुढीपाडव्या सगळा आपला लॉक करतात 31 म्हणून लॉक पिसावले काय गुढीपाडव्या आपला व्यवस्थित असं नाही ते काल 31 पार्टी किती येऊन ना 31 तुम्ही पार्टी केलेला हो मी पार्टी घालतो हॅलो काय रे ह्या 4-5 दिवसा थांबा जरा थांबा बघला पोरांनी फोन केला आता जानेवारीच्या 4-5 दिवसात पार्टी करूया म्हणतो पार्टी काय करत ना पार्ट्यांची कोणी आला पार्टी अजिबात नको ऐक रे नका बदल त्यांची पार्टी ना तुझं नाव सुद्धा घेऊ ना त्यांच्याने कॅन्सल कर काय नको ती राहू नको कॅन्सल कर तू काय गरज ना पार्टीची पार्टी अजिबात करायचं ना आपण कंटाळते हॅलो अरे ना मी ना मी राजा बरोबर थांबतोय तुम्ही करा काय तर नको मी ना येऊ हा हा बरोबर मला मग कॅन्सल पार्टी अजिबात पार्टी बिल्टी बाद रेता माका काय आवडणार ना काय कंटा पार्टी करणं सब फालतूगिरी पार्टी घराला हल्ल्याला बरं आपल्या काहीतरी राजा हतय काय बसलं अरे बाबा ये गोवेकरांकडे पार्टी अडे मेल्यान बकऱ्याचा अडे मटन मासे चिकन अंडी सगळा ये बेगीन अजून काय बसलं चल तर जाऊया माका राजा तुझे पार्टेत नका तुम्हीच काय तर करा नाही राजा आता कसा माहित आता होईसर पावतो गाडी घेऊन इलो मर्या त्याच्या शब्दाक मान तर वाद दिवतोच लागलो त्यामुळे बरं हा चल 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 येऊ रे मिया येतो रे गाडी अरे गाडी कोणी घातले मी ना गाडी घालू अरे ताऊ असं तर मस्कर येईन ता म्हणा जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा कमेंट्स करा लाईक करा आणि व्हिडिओ जे आहे ते सगळ्यांना शेअर करा तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवाराला मित्रांना मैत्रिणींना गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड एक्स बॉयफ्रेंड सगळ्यांना शेअर करा बाय बाय